मुंबई उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठानं गोवा प्रदूषण नियंत्रण मंडळाची परवानगी न घेता सुरू केलेले कळंगूट आणि कांदोळी या किनारी भागातील 161 शॅक बंद करण्याचा आदेश 29 मार्चलाच दिला होता। त्यानुसार काल सोमवारी प्रशासनाकडून कळंगूट आणि कांदोळीमध्ये अवैध शॅक सील करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती। या कारवाई दरम्यानचा कृती अहवाल येत्या 5 एप्रिल रोजी सादर करण्याचा निर्देशही न्यायालयानं प्रदूषण मंडळ आणि उत्तर गोवा जिल्हाधिकाऱ्यांना दिला आहे। मुंबई उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठात कळंगूट तसंच कांदोळी किनारी परिसरात संबंधित काही शॅक चालकांकडे आवश्यक परवाने नाही आहेत असा दावा करणारी जनहित याचिका न्यायालयात दाखल झाली होती। याला अनुसरूनच न्यायालयानं गोवा राज्य प्रदूषण मंडळाला आपली बाजू मांडण्याची सूचना केली होती। यानुसार प्रदूषण नियंत्रण मंडळाचे परवाने न घेताच चालवल्या जाणाऱ्या शॅकवर कारवाईचा गोवा खंडपीठाचा हा आदेश आहे। कारवाईसाठी 10 पथकाची स्थापना केली असून प्रत्येक पथकात मामलेदारांचा प्रतिनिधी, पोलीस प्रदूषण नियंत्रण मंडळांचा प्रतिनिधी, पर्यटन खातं तसंच CRZ आणि इतर संबंधित खात्यांच्या प्रतिनिधींचा समावेश आहे। कारवाई अंतर्गत दुपारी 3 वाजेपर्यंत 30हून अधिक शॅकना टाळे ठोकले होते। त्यातील काही जणांकडून किरकोळ प्रतिकार झाला, मात्र एकूण प्रक्रिया ही शांततेत पूर्ण होत होती। कळंगूट आणि कांदोळीमधील किनाऱ्यांवर मोठ्या प्रमाणात बोअरवेल आणि सॉकपिट बांधल्याचा दावा याचिकादाराने आपल्या जनहित याचिकेत केला होता। याची दखल घेत उच्च न्यायालयानं संबंधित विभाग तसंच यंत्रणांना या परिसराची पाहणी करून अहवाल सादर करण्यास सांगितलं होतं। त्यानुसार प्रदूषण नियंत्रण मंडळानं पाहणी केली असता यात 167 शॅक उभारण्यात आले आहेत। त्यातले 161 जणांकडे प्रदूषण नियंत्रण मंडळाची परवानगीच पाहायला मिळाली नाही। त्यामुळं अखेर या शॅक्सना टाळे लावण्यात आले आहेत।